लागे आई हा जगात सगळं मतलबी आहे मतलबी स्वतः खुशीसाठी दुसरा गळी चिठीचा घ्या गळी चिठीचा आप तुझ्याजवळ येते आहे तेव्हा अरे तुझ्यावर विश्वास केला बरं जरा प्रेमाला विश्वास घ्यावा केला मग रोवरात बरं का आप तुझ्याजवळ येते काय
गरम असा गरम गरम झाले गरम झाले भावासारखा माझ्या दादा आणि घरात जाऊन बाहेर गेलो